नमस्कार, आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत तांदळाची खीर। मी घेतलेली आहे साखर, अर्धी वाटीच्या कमी तांदूळ घेतलेले आहेत। साखर तुम्ही गोडीप्रमाणे घेऊ शकता आणि इलायची घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट आहे। ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर यूज करा। आणि आपल्याला हवा आहे 1 ते 2 चमचा तूप। तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 पाण्याने। तांदूळ धुवून झालेले आहेत। आता मी हे तांदूळ अर्धा तास भिजायला ठेवणार आहे। थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि अर्धा तास भिजू द्यायचे आहेत आपल्याला हे तांदूळ। तांदूळ छान भिजलेले आहेत हे। आता मी मिक्सरमध्ये टाकून घेत आहे आणि छान बारीक करून घेत आहे। ही झाली तांदळाची पेस्ट तयार। आता हे पातेलं मी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे। त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे। आता यामध्ये मी ड्रायफ्रूट आहेत ते टाकून घेणार आहे आणि भाजून घ्यायचे आहेत। आता यामध्ये मी तांदळाची पेस्ट आहे ती टाकून घेणार आहे। यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी तांदळाची पेस्ट टाकून घेणार आहे। आता आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे। आता यामध्ये मी साखर टाकून घेणार आहे। आता छान आपल्याला मिश्रण हे असं मिक्स करून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनिट। 10 मिनिटाची गरज नाही आहे। असंच हलवत राहायचं आहे मंद आचेवर। मी साखरेतच इलायची टाकून घेतलेली होती। आता ही व्यवस्थित तांदळाची खीर पहा मस्त उकळत आहे आणि घट्टही होत आहे। व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे आपल्याला ही। ही झाली आपली 5 मिनिटात खीर तयार। आता मी काढून घेत आहे। ही झाली आपली तांदळाची खीर तयार, टेस्टी आणि हेल्दी। तुम्ही नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।